दीपिका किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चिरा मासाचा कालवण। चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया। चिरा फिश बनवण्यासाठी लागणारे साहित्य: चिरा फिश, तेल, 2 टोमॅटोची प्युरी, लसूण, कोथिंबीर, धनापूड, मीठ, गरम मसाला, लाल तिखट, हळद। चला मग आता आपण बनवायला घेऊया। पहिला तेल टाकूया। तेल गरम झालेलं आहे। आता आपण याच्यात लसूण टाकूया। लसूण तेलावर मारून घेऊया। आता आपण टोमॅटोची प्युरी टाकूया। प्युरीला तेल सुटलं पाहिजे। लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट टाकूया। अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनापूड, अर्धा चम्मच गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ। आता आपण याच्यामध्ये फिश घालूया। आता आपण सर्व मिक्स करून घेऊया। आपण इथे थोडंसं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया। 10 ते 15 मिनिटं आपण इथं झाकण देऊन ठेवूया। हा इथे तयार झालेला आहे चिरा मासाचा कालवण। आता आपण वरून कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। हा तयार झालेला आहे आपला चिरा मासाचा रसा। आता आपण एका बाउल मध्ये काढूया। चिरा मासाचा कालवण। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून कळवा। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ बघता येतील। थँक यू।